दिसायला अगदी सुरेख, सोनेरी आणि चवीला अय्यंगार बेकरीसारखा. नमस्कार, डॅन्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अय्यंगार बेकरी स्टाईल केक करूयात. त्यासाठी घरात उपलब्ध असलेलं साहित्यच आपल्याला वापरायचं आहे. इथं मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आपण पहिल्यांदा मैदा घेतोय आणि त्यानंतर जेवढा मैदा त्याच्या दुप्पट रवा घालायचा. रवा बारीक असला तरीही चालेल, जाड असला तरीही चालेल. पण आपल्याला शक्यतो बारीक रवा वापरायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची. नंतर घालूयात एक छोटा चमचा बेकिंग सोडा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण जे आहे ना ते चमच्यानी एकसारखं हलवायचं. आता हे जेवढा वेळ तुम्ही हलवाल ना तेवढं ते एकजीव होईल, हलकं होईल आणि त्यातली हवा निघून जाईल आणि नंतर हे मिश्रण अगदी हलकं व्हायला लागेल. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची, म्हणजे अर्धी वाटी. जेवढा मैदा आहे ना तेवढीच साखर घालायची. म्हणजे आपला केक जो आहे ना तर त्याचं कलर जो आहे तो अगदी सोनेरी यायला मदत होते. तर हे सगळं साहित्य अगदी परफेक्ट आहे. आता हे जे साहित्य आहे ना ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेऊयात. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही इथं जाड रवा वापरू शकता, कारण आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पण जर का जाड रवा वापरला तर मात्र आपल्याला हे चाळणीमधून चाळून घ्यावं लागेल. बारीक रवा असेल ना तर तेवढी एक स्टेप आपली कमी होते. तर आता हे मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेतलं. आता पुन्हा एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 90 ml एवढं तेल घालायचं. तेल आपलं घरी जे स्वयंपाकाला वापरतो ना तेच असावं, म्हणजे कुठलंही उग्रवासाचं तेल नको. मोहरीचं तेल किंवा इतर कुठलंही जर असेल ना तर मग त्याचा उग्र वास येतो. म्हणून जे स्वयंपाकाला तुम्ही सूर्यफूल, सोयाबीन किंवा शेंगतेल जे कुठलं वापरता तेच इथं वापरायचे. आता हे तेल घातल्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आणि जेवढं तेल घातलं ना तेवढंच दूध घालून घ्यायचं आणि दूध घातल्यानंतर सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. आता दूध जे आहे ना ते आपल्याला अंदाज घेत घेत किंवा थोडंसं जरी पाणी वापरायचं झालं तरीसुद्धा अंदाज घेत घेतच वापरायचं आहे. आता या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ न देता एकसारखं हलवून फिरवून घ्यायचं आणि त्यामध्ये नाही नंतर पायनॅपलचा इसेन्स घालायचा. इसेन्ससुद्धा 3 ते 4 थेंब भरपूर होतो, मस्त असा वास येतो. पायनॅपलऐवजी तुम्ही दुसरा कुठला जो तुम्हाला फ्लेवर आवडत असेल ना तो जरी इसेन्स वापरलात ना तरीही चालेल. आता तुम्ही बघा, हे मिश्रण हलवताना थोडंसं दाटतंय, म्हणजे चमच्याला चिकटतंय. म्हणून पुन्हा थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पीठ सैलसर करून घेतलं. आता याच्यामध्ये 1 चमचाभर साईचं दही घालून घेतलं. दही थोडंसं आंबट आहे, पण साईच आहे त्यामुळं आपला केक जो आहे ना तो अगदी सॉफ्ट व्हायला मदत होते. म्हणून थोडंसं म्हणजे 1 चमचाभरच, पोहे खायचा चमचाभर दही घालायचं आणि हे मिश्रण हलवून घ्यायचं. आता पाणी मगाशी घातलं होतं आणि थोडंसं दही घातलं. आता मगाशी जेवढं घट्ट होतं त्यापेक्षा हे सैल झालं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. चमच्यानी असं घेतल्यानंतर वरून खाली पडते, याला पळीसांड असं म्हणतात. हे पळीसांड आपलं मिश्रण तयार झालं. आता काय करायचं तर एकाच दिशेने अगदी पफी होईतोपर्यंत, म्हणजे अगदी हलकं हलकं होईतोपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं. गुठळी तर कुठं राहिलेली नाही आहे, पण आता आपल्याला यातली हवा काढून घ्यायची आणि त्यानंतर अगदी 1 चिमूटभर इनो घालून घ्यायचा. आता दही घातलं, इनो घातला, म्हणजे आपला केक जो आहे ना तो अगदी छान फुलतो. आणि काही जणींचं असं होतं की केक छान होतो, सगळं साहित्य व्यवस्थित असतं, पण जेव्हा केक करायला घेतो ना तेव्हा तो करून झाल्यानंतर मध्येच बसतो किंवा आतमध्ये कच्चा राहतो, साईडनं करपतो. तर हे सगळं होऊ नये म्हणून मस्त अशा टिप्स पुढं जाऊन सांगतेच आहे. तर हे बघा, आता हे सगळं छान आपण पुन्हा एकदा हलवून घेतलं. केक करायचा ना तर केकच्या मिश्रणामध्ये तो जेवढा आपल्याला फुगवायचा आहे ना तेवढ्यासाठी अजिबात त्या मिश्रणात हवा राहता कामा नये. म्हणून खूप वेळ आपल्याला ते हलवून घ्यावं लागतं. तर आता इथं मी टीन घेतलेला आहे आणि त्याला चारही बाजूंनी थोडंसं तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेतलं. कडेपर्यंत व्यवस्थित तेल लावलं. आता त्याच्यानंतर हे तयार झालेलं आपलं जे मिश्रण आहे ना ते ओतून घेऊयात. आता मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी असावी ना ते बघा. जेव्हा आपण वरून ओततो ना तर त्यावेळी हे बघा, हे असं ते व्यवस्थित खाली पडलं पाहिजे आणि एकावर एक ते पडलं पाहिजे. म्हणजे पडल्या पडल्या पण पसरायला नको. म्हणजे जर पडल्या पडल्या पसरलं तर ते सैल होतं
आणि तसंच जर का राहिलं ना तर ते घट्ट असतं. तर आपल्याला जे मध्यम करायचं आहे ना ते एवढं झालं पाहिजे. जर का यापेक्षा तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालून सैल करून घ्या. आणि सैल जर का झालं ना तर थोडासा रवा घाला, पण मग 10 मिनटासाठी बाजूला ठेवून द्या. तर आता आपल्याला हे काढून घेतल्यानंतर हा डबा जो आहे ना तो आपल्याला व्यवस्थित आपटून घेऊन त्यातली हवा काढायची. आता ही प्रोसिजर खूप महत्त्वाची. हे मिश्रण सगळं आपलं छान तयार झालं आणि जितके वेळा हलवू तितके वेळा ते हलकं होतं आणि आपला केक छान असा फुगतो आणि त्याला रंग पण छान येतो. तर इतके वेळा आपल्याला हा डबा आपटून त्यातली हवा काढायची की अजून म्हणजे एक 10-15 वेळा तरी असं टॅप करून त्यातली हवा निघाली नाही आहे. मग एकदा हलवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा 3-4 वेळा टॅप करून घ्यायचं. यात छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्या लक्षात नाही ना आल्या तर मग मात्र केक मध्येच बसतो किंवा फुगत नाही. तर केक फुगायसाठी किंवा तयार झालेला केक चपटा होऊ नये किंवा आतमध्ये कच्चा राहू नये म्हणून हे बघा, हे असे बबल वरती आले पाहिजेत, त्याला होल पडलेले दिसले पाहिजेत पिठाला. असं आपलं तयार झालं की नाही की मग एका बाजूला एक पातेलं किंवा कुकर, जाड बुडाचं कुठलंही भांडं तापत ठेवा, म्हणजे प्रीहीट करून घ्या आणि चांगलं तापल्यानंतर त्याच्यावरती हे भांडं ठेवून द्या. आता माझं हे पातेलं परफेक्ट मापाचं आहे म्हणून मी बरोबर मधोमध ठेवलेलं आहे. तुमचं मोठं पातेलं असेल ना तर आतमध्ये एक स्टँड घाला आणि स्टँडवरती असा हा आपला डबा ठेवून द्या. आणि झाकण घालताना एवढं घट्ट घालायचं की कुठूनही त्याची वाफ नाही गेली पाहिजे. आता मध्येच एकदा चेक करून बघूयात. मध्येच म्हणजे पूर्ण 30 मिनिटं झाली पाहिजेत. 30 मिनिटानंतर बघितल्यानंतर मध्ये थोडासा रंग बदलायचा आहे म्हणून पुन्हा एकदा ठेवला आणि 5 मिनिटानंतर काढला. 40 मिनिटानंतर आपला केक अगदी मस्त असा तयार होतो. 40 मिनटं गॅसवरची आणि नंतर 10 मिनिटं गार व्हायला. आणि जेव्हा हा टीन आपला पूर्ण गार होतो ना त्यावेळेला बघा अगदी मस्त असा रंगतदार आपला केक घरच्या घरी तयार होतो. आहे की नाही मस्त? दिसायलाही छान, खायलाही छान आणि अगदी झटपट घरच्या घरी. आवडली ना रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. वरचा हा सोनेरी रंग किती भारी दिसतो ना. याच्यावरती हवं तर तुम्ही शुगर वॉश करू शकता, म्हणजे तो आणखीन सॉफ्ट होतो. पण असाच माझ्या घरी सगळ्यांना आवडतो. तर या टिप्स वापरल्यानंतर तुमचा केक अजिबात चुकणार नाही आणि अगदी परफेक्ट होईल. डिसेंबर महिना म्हणजे खरं तर केकचा महिना. क्रिसमस जसा जवळ येतो ना तसं तसं केक आपोआप मार्केटमध्ये जास्त यायला लागतो आणि आपल्याला खायला पण आवडतो. तर हाच केक घरच्या घरी करायला आजपासूनच सुरुवात करा. एकदा ट्राय तर करून बघा. दिसतोय किती छान! आहाहा! असं वाटतं की ही स्लाईस उचलावी आणि पटकन तोंडात घालून तोंड मिटून घ्यावं. अगदी तोंडात ठेवल्या ठेवल्या विरघळतो. एवढा भारी होतो बरं का. नक्की करून पहा.